हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आणि आज आम्ही निघालो आहे अलिबागला. फ्रॉम नाशिक टू अलिबाग असा आमचा प्रवास आहे. आणि नाशिक ते अलिबाग 230 किलोमीटर आहे. आम्ही ठाणे पनवेल मार्गे अलिबागला जात आहोत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की अलिबाग कसं आहे, अलिबागमध्ये कुठे स्टे करायचा, कुठे फिरायचं, कुठे जेवण घ्यायचं, आणि आम्ही किती एन्जॉय केलं अलिबागमध्ये हेही तुम्ही आज बघू शकता. आता आम्ही पोहोचलो आहे नागावला. नागाव अलिबागपासून 9 किलोमीटर अंतरावरती आहे. नागावमध्ये आम्ही ट्रँकल कोस्ट रिसॉर्टमध्ये स्टे केला. आमचा 2 दिवसांचा स्टे होता आणि 3000 रुपीज पर डे असा 2 दिवस आम्ही स्टे केला. आणि तुम्ही रिसॉर्टचा व्ह्यू बघू शकता. रिसॉर्ट खूप काही छानही नव्हतं आणि खूप काही खराबही नव्हतं. जर तुम्हाला जास्तीत जास्त वेळ रिसॉर्टमध्ये घालवायचा असेल तर यापेक्षा बेटर ऑप्शन म्हणजे तुम्ही रॅडिसन ब्ल्यू रिसॉर्टचा विचार करू शकता. रॅडिसन ब्ल्यू रिसॉर्ट वर्सोली बीचपासून 4 किलोमीटर अंतरावर आहे, तर तुम्ही त्याचा विचार करू शकता. आम्ही ॲक्च्युली वीकेंडला आल्यामुळे तिथे बुकिंग फुल होता, रूम्स अवेलेबल नव्हते, त्यामुळे आम्हाला इथे स्टे करावा लागला. आणि आम्ही साधारणतः 2:30 दरम्यान रिसॉर्टवर पोहोचलो. आम्ही सकाळी 6 वाजता नाशिकहून निघालो आणि 2:30 वाजता रिसॉर्टवर पोहोचलो. आणि इथे पोहोचल्यानंतर फ्रेश होऊन दुपारचं जेवणही आम्ही इथेच केलं. आणि फूड क्वालिटी खूप काही छान नव्हती. आणि ही आहे आमची रूम. आणि रूमही खूप काही स्पेशियस नव्हती. आणि तुम्ही बघू शकता विंडोतून असा छान असा व्ह्यू दिसतो आहे. नंतर छान फ्रेश होऊन रेडी होऊन आम्ही नागाव बीचवर आलो. नागाव बीच रिसॉर्टपासनं साधारणतः 1 किलोमीटर अंतरावरती आहे. आणि ॲक्च्युली आम्हाला लेट झाल्यामुळे बीचवर पूर्ण अंधार पडला होता, त्यामुळे आम्ही वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीजही करू शकलो नाही. तर आम्ही फक्त फोटोज क्लिक केले, व्हिडिओज घेतले आणि थोडं तिथे थोडा वेळ फिरलो. त्यानंतर जेवणासाठी आम्ही मॅझो फॅमिली रेस्टॉरंटमध्ये गेलो. आणि हे अतिशय अप्रतिम असं रेस्टॉरंट आहे. तुम्ही जर अलिबागला गेलात तर नक्की इथे व्हिजिट करा. आणि फूड क्वालिटी खूप छान होती इथे आणि रेस्टॉरंटही खूप छान होतं. आणि तिथे खूप एन्जॉय केलं आम्ही. तिथे म्युझिकही होतं, त्यामुळे खूप म्हणजे एन्जॉयही केलं आम्ही. आणि ॲक्च्युली मी आत जास्त व्हिडिओ घेऊ शकले नाही, जास्त फोटो आणि व्हिडिओज घेऊ शकले नाही, पण बाहेरून तुम्ही बघू शकता. तर रेस्टॉरंट खूपच छान होतं. ॲक्च्युली आम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं इथे. त्यानंतर रात्री 11:30 आम्ही रिसॉर्टवर आलो. आणि रिसॉर्टचा नाईट लुक तुम्ही बघू शकता. सेकंड डे सकाळी नाश्ता वगैरे करून आम्ही काशीद बीचला गेलो. आणि ट्रँक्विल कोस्ट रिसॉर्टवरनं काशीद बीचला आम्हाला साधारणतः 1.5 तास लागला. आणि मुलांनीही बीचवरती खूप एन्जॉय केलं आणि सगळ्यात जास्त एन्जॉय तर मुलांनी केलं.
हे तुम्ही व्ह्यू बघू शकता काशीद बीचचा. आणि ॲक्च्युली आम्ही काशीद बीच आणि नागाव बीच दोनच बीच फिरू शकलो. अलिबाग बीचवरती आम्ही जाऊ शकलो नाही. आणि जे काही आम्ही फोटोशूट केलं आहे, व्हिडिओज घेतले, फोटोज क्लिक केले, ते मी तुमच्यासोबत शेअर करेन. आणि हे मुलं छान मस्त खेळत आहेत. मुलांनी खूप धमाल केली आणि आम्ही ही सगळ्यांनी खूप धमाल केली. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि जे कोणी अलिबाग ट्रिप प्लॅन करत असतील त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही हेल्पफुल होईल. पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टेक केअर, बाय बाय.